नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन. कर्जत तालुक्यातील कर्जत मुरबाड राज्य महामार्गावरील कशेळे गावाच्या पुढे आभासा फार्म हाऊस पासून काही अंतरावर जंगल असलेल्या निर्जन स्थळी रस्त्याच्या बाजूला दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी अज्ञात तरुणाचा खून करून हातपाय बांधलेल्या अवस्थेत टाकलेला मृतदेह सापडला होता. या प्रकरणी दोन मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळण्यात नेरळ कर्जत पोलीस ठाणे आणि रायगड स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी कर्जतकडून मुरबाडकडे जाणाऱ्या राज्य मार्गावरील कशेळे गावाच्या पुढे आभासा फार्म हाऊसपासून काही अंतरावर रस्त्याच्या बाजूला सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास हातपाय बांधलेल्या आणि गळा चिरलेल्या अवस्थेत एका 25 ते 27 वर्ष वयाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह सापडला होता. या घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे आणि पथकासह तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. मात्र पोलिसांपुढे सदर मयताची ओळख पटवण्याचं मोठं आव्हान होतं. सदर मृतदेहाचे पाय ज्या टी शर्टने बांधण्यात आले होते त्या टी शर्टवरील असलेल्या हॉटेलच्या लोगोच्या आधारे कर्जत आणि नेरळ पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा रायगड यांच्या टीमनं सूत्र फिरवत तपास करत सदर हॉटेल मालकास सदर टी शर्ट आणि सदर मृतदेहाचा फोटो दाखवला असता हॉटेल मालकाकडून सदर मयत तरुणास केटरर्स कामाकरता मजुरीवर पाठवणाऱ्या लेबर कॉन्ट्रॅक्टर दिलीप धनसानी वय वर्ष 35 राहणार माटुंगा यांचं नाव समोर आलं. धनसानी याला ताब्यात घेऊन सदर मयत तरुणाविषयी चौकशी केली असता त्याच्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिली. दिलीप धनसानी याला पोलीस खाक्या दाखवताच त्याचा सहकारी आरोपी विजय रोळी वाघरी वय वर्ष 38 राहणार नवनाथ मंदिर नवनगर झोपडपट्टी स्टेशन रोड पनवेल यांनी मिळून त्याचे पूर्ववैमनस्यातून मयत तरुणाला दारू पाजून रिक्षाने नेरळच्या जंगलात आणून त्याचे हातपाय बांधून धारदार शस्त्रांनी त्याचा गळा चिरून त्याचा खून करून नंतर रिक्षातून त्याचा मृतदेह हा निर्जनस्थळी जंगलात फेकून दिल्याचं कबूल केलं. त्याचा सहकारी आरोपी विजय रोळी वाघरी याच्याही पोलिसांनी मुसक्या आवळत ताब्यात घेतला आहे. या गुन्ह्यात वापरलेली रिक्षा क्रमांक MH 46 BP 53 74 ही पुढील चौकशीसाठी कर्जत पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. सदर गुन्ह्यात मयत इस्माची ओळख पटली नसताना मात्र मृतदेहाच्या पाय ज्या टी शर्टने बांधले होते त्या टी शर्टवरील हॉटेलच्या लोगोवरून अहोरात्र मेहनत घेऊन सदर खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. पोलिसांच्या या उत्कृष्ट केलेल्या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. वादळवारा लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत. नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.